नमस्ते सगळ्यांना। आता इथे मी दुपारच्या जेवणाची तयारी करते। तर आज एकदम सिंपल वेज पुलाव बनवते मी, जे घरात सामान असेल त्या सामानाने। म्हणजे रोज कसं वरण भात भाजी चपाती खाऊन कंटाळा आलाय, म्हणून जरा वेगळं काहीतरी म्हणून वेज पुलाव बनवते। आता ह्याच्यात मी काय काय साहित्य टाकते ना मी तुम्हाला ते दाखवते। आता मी पुलावसाठी आधी बीन्स घेते, हिरवे वाटाणे आणि फ्रोझन येते। आणि वाटाणे घेतल्यानंतर आता मी ते पनीर घेते। पनीरचं एक पॅकेट, यातलं तर अर्धच वापरणार आहे मी, पण तरी पूर्ण घेते। आणि आले लसूणची पेस्ट, आणि यातलं काय पाहिजे अजून आपल्याला नंतर घेऊया काय पाहिजे असेल तर। आता सध्या आधी सामान काढून घेऊया। आता इथे मी सगळे खडे मसाले घेते। इथे मी पनीर घेतले आणि हिरवे वाटाणे घेतले, बटाटे घेतले, पाण्यात जरा ठेवलेत मी ते, आणि 2 कांदे घेतले छोटे कापून, टोमॅटो घेतले, भात आपला धुवून घेतलाय, तिथे सगळे खडे मसाले आणि आपलं हे आलं लसूण पेस्ट। आणि आता मसाला पण काढायचा आहे, तो मी बनवताच मसाला त्याच्यात ऍड करून देईन। इथे मी तेल तापत ठेवलंय, प्रेशर कुकर मध्ये मी बनवते। इथे सगळे खडे मसाले घेतलेले ते सगळे टाकते, आणि थोडासा जिरा सुद्धा। हे जरा तडतडल्यानंतर आपण ह्याच्यात कांदा टाकूया। आता इथे बघा, आधी मी कांदा परतून घेतलेला, मग गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर टोमॅटो टाकलं, आणि नंतर जरा परतवला टोमॅटो चांगला, आलं लसूण पेस्ट टाकलं, आणि 2 मिरच्या टाकले, कमी तिखटाच्या मिरच्या टाकले, आणि सगळं झालं आता बरोबर। आता मी ह्याच्यात भाज्या टाकते। भाजीमध्ये माझ्याकडे आता फ्लावर वगैरे ना, म्हणून मी फक्त वाटाणा आणि बटाटा टाकते। तुम्ही इतर पण भाजी टाकू शकता इथे। आता इथे माझी भाजी वगैरे सगळी नीट परतून झाली होती, मग मी मसाले टाकले आणि पनीर सुद्धा टाकले, आणि 2 उभ्या मिरच्या चिरून टाकले, म्हणजे कमी तिखटाच्या मिरच्या आहेत। आता हे मी झाकण लावते ह्याला उकळीला, आणि 3 शिट्टी होऊ देते। 3 शिट्टी झाल्यानंतर आपला भात रेडी। आणि आपलं साइड बाय साइड जरा स्नॅक्स भूक लागलेली ना, म्हणून। तर तुम्ही इकडे बघू शकता, पहिला ताट नका बघू, पहिला आजूबाजूचा बघा सर्व। सगळं क्लीन झालेलं आहे, आणि तो पॉट आम्हाला तिकडून काढायचा आहे, इकडे ठेवू आम्ही। पण आता फॉर द टायमिंग बघा सगळं क्लीन झालेलं आहे, आणि इकडचा जो पसारा होता एवढ्या महिन्यापासून तोही नाहीसा झालेला आहे। आता काय जेवताय? तुम्हाला काजलनी बनवलेला पुलाव दाखवू, एकदम टेम्पटिंग आणि एकदम मस्त, एकदम साधा सुद्धा नाही, एकदम चांगला आहे। बाहेरच्या खाण्यापेक्षा असं पटकन केलेलं बरं। आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो, एकदम मस्त। बाहेरचे बिर्याणी पुलाव पण आता मला नाही आवडत, घरचंच मला जेवण आवडतं, एकदम छान झालंय। आता इकडे काजलला मला सरप्राईज द्यायचं, हे वाचून मला काजलचं रिॲक्शन बघायचं। पकड जरा त्या लेफ्ट हँडमध्ये बघ, वाच आणि मला रिॲक्शन द्यायचं। पहिलं तर काय आहे ते तुला समजलं? महावितरण, महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी डिस्ट्रीब्युशन। शॉर्ट मध्ये आपल्या ह्या महिन्याचा बिल आलेला आहे। होय, किती आलेलं आहे? किती आला बघू दे। काय बोल बाबा, ओंकार लय आहे। किती आहे? 9160। हा, ओंकार या महिन्यात आमचं गेल्या महिन्याचा बिल होता 6000, त्याच्या अगोदरचा बिल होता 4500, मग 6000, आणि ह्या महिन्याचा बिल रेकॉर्ड तोडलेला आहे 9160। त्याचं रिझन मी तुम्हाला सांगू शकतो। या महिन्यात AC रूम जास्त बुक झालेत, आणि गरमीमध्ये कसं AC जास्त वापरला जातोय, तर युनिट वाढले। जे युनिट 13 मल्टिप्लाय होत होते ना, ते युनिट 500च्या वरती गेल्यामुळे 15 मल्टिप्लाय झाले। म्हणजे जिकडे 6000चं 7000, 5000, 6000 झालं पाहिजे होतं, 5 ते 6000, तिकडे ते मल्टिप्लिकेशन पर युनिट वाढल्यामुळे आपलं कन्झम्पशन जास्त झालं। मेन म्हणजे कन्झम्पशन जास्त आहे, म्हणूनच एवढं बिल आहे। 9160 रुपये बिल म्हणजे खूप झालं। काहीतरी आता विचार करावा लागणार, म्हणून मी बोललो काजलला। मला जाम टेन्शन आलं आता मी सारखे लाईट फॅन बंद करत बसणार आता। हा काळोखात 1 महिने त्याच्याने नाही होत, ते थोडंसं काहीतरी वेगळी आयडिया करावी लागेल। आहे, पण जरा विचार करावा लागेल, सिरियसली विचार करावा लागेल। जाऊ द्या, विचार सोडा, आपण पुलावर कॉन्सन्ट्रेट करूया। हो, पुलावर कॉन्सन्ट्रेट करूया, पण ह्याच्यावर पण परिस्थिती वाईट आहे।
तुम्हाला किती बिल येतो जरा बोला आम्हाला. मे महिन्यात जास्त देतो सर्वांना. ते आहे, फॅन चालूच असतो ना गरमीमुळे. आज आमच्या घरी बघा डीप क्लिनिंग चालू आहे सर्व. काच बघा काढली आहे आणि याच्या खाली किती सुंदर वाटतंय बघा. हे स्प्रेड कर काजल जरा मधले आहेत ते सर्वीकडे स्प्रेड कर. अजून मला टाकायला पाहिजे. दुकानदारांनी कंजूसपणा केलेला आहे. सर्व पुसलं पाहिजे व्यवस्थित. सर्व काढलं. दगड किती हलकं वाटतं आता. लगेच टर्न झाला. हे हळू. आपलं डीप क्लिनिंग चालू आहे आज. हे बघा हे पण क्लीन करणं खूप गरजेचं असतं ना. चला हळू दे कपडा दे. हे कधीचं काजल आजचं काय? नाही, हे काव्याने लिहिलेलं माझ्यासाठी. काजल वहिनी काव्या यांचं दिल यांची मैत्री. होय, ती लिहिलेलं तिने आणि मला बोलते वहिनी बघ करून आली माझ्याकडे. हे भांड्या काय कमी होत नाही. तो बघा तिथे किती मोठा भांड्याचा राडा आहे. एवढे सर्व बॉटल्स बघा आपले. होमस्टे मधून कमी झालेले बॉटल. एक व्हाईट बॉटल कमी झालेली आहे. 2 ब्लू बॉटल कमी झालेले आहेत आणि एक पिंक बॉटल कमी झालेली आहे. कारण 6-6चे सेट आहेत बघा, है ना. कुठे गेली ती बघ काय खाते. भरो तिला भरो. खाल्ली का? हे बघा हे आमचे एक छोटे गाय बघा. नाही आता नाही येणार आहे. आम्ही जाऊ आता 10 बापरे दिवसांनी. काजल वरती बघ किती मस्त वाटतंय. होय, वेगळाच बसला तो चाडा मुद्याशीच बसता किंवा. चला जरा आज आम्ही राहायला जाणार आहोत वरती. नाही आपले पाहुणे येत आहेत ना आता नवीन, त्यासाठी त्यांची रूम तयारी करतोय. आपल्या कॅमेऱ्यामध्ये त्यांना बर्ड दिसतं का माहीत नाही. गेला ना. गेला. आणि आम्ही आता बघा आमच्या झुल्यावरती बसलो आहे आणि समोरून सर्व एकदम व्यवस्थित चकाचक केलेलं आहे. फक्त लादी पुसायची राहिलेली आहे बरोबर. हो. आणि समोर व्ह्यू बघा कसं वाटतं. माउंटेन वातावरण खूप मस्त झालंय पावसासारखं. आणि आज सकाळी पाऊस सुद्धा पडलेला, खूप जोरात पडलेला. तर एक सांगायचं होतं की आपला जो बुकिंग नंबर आहे जे तुम्हा सर्वांना माहिती आहे ते फक्त बुकिंगसाठी वापरा असं मी काजल का म्हणतोय. कारण की बरेच कॉल येत असतात दिवसातनं, म्हणजे असंच कशात तुम्ही वगैरे विचारायला, आम्ही तुमच्याकडे भेटायला येऊ का, असंच आम्ही जवळ आहोत भेटायला येऊ का वगैरे. पण आम्ही कधी हा म्हणजे बोल आता तूच. बघितलं काम किती आहे. अजून 2-3 दिवस तुम्ही बघितलं असेल की काल पण व्हिडिओ नाही, परवा पण व्हिडिओ नाही. असं नाही, व्हिडिओ नाही म्हणजे तुम्ही विचार करा किती कामाचा लोड आहे. आणि खूप कामं असतात त्यामध्ये. तुमच्याशी भेटायला वेळ कसं काढावं लागणार. मग तुम्ही येणार त्याच्यात वेळ जाणार, तुम्हाला पण वेळ प्रॉपरली देऊ नाही शकणार. आणि कारण की आमचं बिझी शेड्यूल कसं ना एकदम बिझी असतं. म्हणजे आम्ही असं ठरवून सगळे कामं करतो, आता हे करायचं आता हे करायचं, तर त्यामध्ये लिंक जर तुटली कसली पण तर प्रॉब्लेम होतो मग. आणि तो बुकिंगचा नंबर आहे ना तो व्हॉट्सअप बुकिंगसाठीच ठेवा तुम्ही. त्याच्यावरती व्हॉट्सॲपवरती मेसेज टाका बुकिंग करायची असेल तर. आणि आजपासून तर जुलै, आपण आता जूनच्या एंडपर्यंतच घेतो आहे. आणि जूनच्या एंडपर्यंत गोल्डन सर्व बुकड आहे, ऑल बुकड आहे. आता अवेलेबल फक्त सिल्वर रूम आहे आणि ग्राउंड फ्लोअर रूम आहे, ते पण जूनच्या आम्ही एंडपर्यंतच घेतो आहे, 30 तारखेपर्यंत. जुलैला आम्ही बुकिंग नाही घेत आहे. जुलैला आम्ही जाणार आहे मुंबईला. तर अशा प्रकारे आजचाही ब्लॉग
आम्ही एंड करतो. आणि तुम्हालाही ब्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. आणि अजून एक गोष्ट की बरेच जण कमेंट करतायत की व्हिडिओ तुम्ही एवढे शॉर्ट का बनवतायत, म्हणजे जरा जास्त वेळ बघायचे वगैरे. पण तुम्ही पण आता जरा समजून घ्या की आम्हाला वेळ नाही मिळत तितका, नाही का, म्हणून जरा आणि वेगळं कंटेंट करायला आम्ही ह्या बिझनेस पासून शिफ्ट पण नाही करू शकत आहे. पुढे जाऊन असे आयडियाज करू की हा बिझनेस पण रन होईल आणि तुम्हाला आम्ही वेगवेगळे कंटेंट्स पण दाखवू. तर दोन्ही हा प्लॅन करण्यासाठीच मी हा गॅप घेतोय. तुम्हाला येणाऱ्या लवकरच चांगले चांगले व्हिडिओज, मस्त असे छान कंटेंटवाले व्हिडिओज बघायला मिळतील. तोपर्यंत तुम्ही आता समोरची सिनरी बघायची आम्ही बघत बसलोय. इकडून लांबून दिसणार नाही, त्यांना जवळून दाखवतो. बघ कसं वाटतंय. हे जे सिनेरी आहे ना काजल, हे खूप लकीली माणसांना असं बघता येणार, बरोबर ना. ते पण आपल्या घरातच आपण बसून बघतोय. पण हे पण म्हणजे असं की आपण इथे राहून सुद्धा आपल्याला इथे टाइम स्पेंड करता येत नाही. वर आपण 24 तास आपलं कामच चालू. हे बघा पाठी पण तुम्हाला दिसतच आहे ना, सर्व काम सर्व चालूच असतो. हे शिफ्टिंग करणं, ते शिफ्टिंग करणं, एक्स्ट्रा असेल तर इकडे तिकडे ठेवणं, गाडी पुसणं, गाडी सर्व व्यवस्थित करणं, अंगण पुसणं, अंगण साफ करणं, सर्व काही ना काही काम असतंच. तर असं सर्व आम्ही जास्त काम ते काम माहिती का, तुम्ही येणार कसं साफसुथरं पाहिजे ना, व्यवस्थित सर्व दिसलं पाहिजे आणि सर्व टापटीप पाहिजे आणि क्लीन पाहिजे. म्हणूनच तुम्ही येणारच म्हणून असं पण नाही, पण कसं क्लीनलीनेस हवं. दर 2-3 दिवसांनी ना इकडे आपण जेवढा मोठा रूम, जेवढा मोठा घर, जेवढा मोठा बंगला बनवू शकतो तेवढा असेल ना, तेवढं त्याचं मेंटेनन्स पण असतं आणि तेवढी त्याची साफसफाई. आपल्याला वाटतं मोठं घर पाहिजे, नंतर माहिती पडतं साफसफाई काय येतो आणि किती खर्च येतो त्याला. या गोष्टीत काकी खूप मस्त साथ देते आपल्याला. काव्याची आजी. मला तुम्हाला एक सांगायचं आहे, तुम्हा सर्वांना एक मोठा थँक्यू मला म्हणायचं आहे. आता आपण मार्चच्या एंडिंगमध्ये चालू केलं, फेबच्या एंडिंगपासून चालू केलेलं. नाही, फेबला तुझा बर्थडे होता, पण आय गेस 7 फेब 8 फेबपासून आपण सुरुवात केली. तर फेब पण पकडूया. फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे आणि जून 5 मंथ्स आपण कंटिन्यूस हा बिझनेस केला. आणि एक ॲव्हरेज बघितलं ना काजल, आपण जर या गावी आपल्याकडे आपण 4 ते 5 फिमेल आपण कामाला ठेवले ना, तर कमीत कमी आपण आपल्या होमस्टेमुळे, आपल्या सर्व व्ह्युअर्समुळे, आपले व्ह्युअर्सच आले आपल्याकडे, तर किती लेबर आपण ह्या बोलत नाही गावाला दिला असेल अंदाजी. बरंच म्हणजे आपल्याकडे लेडीज येतात ते 5 जण, अशी 5-6 जण. मग आपले ड्रायव्हर आहेत सगळे गाडीचे चालवतात. तर एक अमाऊंट तुला माहिती कितीचं पण दिलं असेल. किती? कमीत कमी माझ्या हिशोबाने आपण 80,000चा एम्प्लॉयमेंट या गावी दिला असेल, कमीत कमी ह्या 5 महिन्यात. तर ह्या सर्वासाठी तुम्हा सर्वांना थँक्यू. आणि बाकीच्या ड्रायव्हर्स, एर्टिगावाले, वॅगनरवाले, त्यांना तर आपण वेगळंच, त्यांना पण आपण माझ्या हिशोबाने ती 40-50 हजाराची त्यांना कॅब बुकिंग आपण दिलं असेल बिझनेस. ते पण आपल्या सर्व पॉसिबल झालं आपल्या होमस्टेमुळे. आणि हे सर्व पॉसिबल झालं तुमच्या सर्वांमुळे. तुमच्यातलेच आपल्यातले सर्व सबस्क्रायबर इकडे आलेत आणि त्यांनी पण एन्जॉयमेंट केलं आणि आपल्यामुळे सर्वांचंही चांगलं झालं. त्यासाठी एक खूप मोठा तुम्हाला थँक्यू. आणि असंच हे अजून मोठं जास्त अजून काम अजून करायचं आहे आम्हाला या बिझनेससाठी. म्हणजे असं नाही की आम्ही थकलोय आता बाजूला, असं नाही वाटत आहे. आता मुंबईला पण चाललो आहे ना, तर मी बघा विदाऊट कामासाठी मी कधीच कुठे हे नाही करणार. तर इकडे अजून अपग्रेडेशनसाठी आणि काहीतरी इकडे अजून इम्प्रूव्हमेंट करायची, ते सर्व तुम्हाला मुंबईमध्ये दिसणार आहे. तर व्लॉग्स, पुढचे व्लॉग्स खूप इंटरेस्टिंग असणार आहे. आता जरा व्लॉग जरा थंड झालेले आहेत, पण पुढचे व्लॉग्स खूप इंटरेस्टिंग होणार. हां, तर आता जाता जाता काजल तुम्हाला एक डान्स दाखवणार आहे मस्तपैकी. नाही आता तू खाली डान्स करत होतीस ना, कर तसं डान्स. सकाळपासून नाचत होती मी. दाखव एक डान्स दाखव. नो, नाही. बाय बाय.